आरोही उमेश कुंभार आरोही उमेश कुंभार राहणार तुळस कुंभारटे आणि ती इयत्ता पहिली मध्ये शिकते. या बालिकेला आमच्याकडेचा गौरव करून हे लाखाचे 50 रुपये पारितोषिक दिले. या बालिकेला उदंड यश प्राप्त होते अशी गणपतीची प्रार्थना करून अगदी आनंदाला स्वीकार. एवढंच कशाला सूर्यनारायणाची प्रकृती या भूमातेवर पडू लागली आणि त्याच्यामुळे भूमाता तप्त झाली. म्हणूनच तर आमच्या समेत आमचं काही निवडक सैन्य आहे. त्यांना मी आज्ञा केली वटवृक्षाच्या छायेखाली काही क्षण विश्रांती करा आणि त्या माझ्या आदेशापाला माझे सैनिक करतायत. मग
मी सुद्धा तेच करणार आहे. कुठेतरी थकवा जाणू लागला. याच्यासाठी या एकांत या खाली आपण सुद्धा या ठिकाणी विश्रांती करूया. ती विश्रांती करत असते. शांत बसून नाही राहणार आहे. तर हे निसर्गाचं आपल्यातील सौंदर्य मला माझ्या डोळ्यात साठवून घ्यायचं. तर मी कर्तव्यासाठी मी आले. शिकार साध्य करावी. पण ते बाजूला ठेवून हे निसर्गाचं आपल्यातील सौंदर्य खरंच देवा, हे परमेश्वरा, तेव्हा तुझ्या कौशल्याची कमाल आहे. तेव्हा तुझ्या आशीर्वादामुळं ही सारी सृष्टी नक्की हे म्हणतं तुमच्याकडे तपासली. लग्नाला गवती असेल ना हे मोठे मोठे वृक्ष आणि याच मोठ्या मोठ्या वृक्षांना आलिंगन देत त्यांच्याच बरोबर ह्या वाढणाऱ्या नद्या आणि या वेलीवर बसून आपल्याच नद्यात किलबिला करते सारे पक्षी एवढं कसं हा थंडगार वारा आणि या वाऱ्यामुळं अंगावरती सर्व रोमांच निर्माण होतो. पण हे समुद्र झालं हे कावळे गुंजन कुणाचं असेल तर याच कोकिळेच्या गायनानं तिनं सारा परिसर कसा आपलाच करून घेतलाय. पण या कोकिळेचं एक वैशिष्ट्य आहे की कोकिळा रंगाला काळी पण तरी सुद्धा तिचा कंठ मात्र सुमधुर आहे. साऱ्या विश्वाला ती आवडते. अर्थात मला समुद्रापाठी फक्त आनंद हो आनंद आणि तोच आनंद माझ्या हृदयात आहे असं वाटू लागलं. हा नव्या नवरीचा वसंत ऋतू एक संख्य मनात विचार आणि तेच विचार मी सांगणार ना या लतावेली या पुष्पांना माझा आनंद निश्चितच सांगणार. खरंच आनंद होतो या
क्षणभर आनंद वाटू लागला. पण माझं कसं, माझा छंद, मला माझा छंद परिपूर्ण करायचा आहे. म्हणूनच जोपर्यंत शिकार साध्य होत नाही ना, तोपर्यंत या रंगाचा त्याग करून तुझ्याही मनात हेच होतं. असाच होता तुझ्या मधुर स्वराने शब्द स्मरणांची स्तुती केली. तुझ्या प्रेमाचा प्रेम पुष्पांच्या चरणी वाहिला. तुझ्या मनात जसा होता वाकांदा प्राण्याच्या आशेला लपून बसलंय. पण तुला काय वाटतं ही चित्रांगी तुला सोडे नाही? मी भगवंताचं ध्यान करत